असू काय नाही ए काय ना काय ना असलो म्हणून काय ना कॅमेरा लागले किती आले हा काय आले कोणाकडे दिय चालू केला चालू केलं सगळं उत्तमाच्या कुशी उत्तमाच्या कुशी त्याच्याच दुकान उत्तमाचे ते हय ओके तुम्ही सबमिट करा इनवॉट घेता मला इथे एमएन मारे पण जय दिक इनवॉट घ्यायचे का फोटो आता चेंजीस जाता आता कळना मेन म्हटल्यार आता आमच्या शिवोळच्या गावांत आयुष्याणा सगळीकडे कशे बिल्डिंगांनी हे आक्रमण चालू हे खंय ना खंय तरी आता स्टॉप जावपाक जाय ऑलरेडी पंचायतीन रेझोल्युशन तुम्ही घेतला लास्ट बॉडी लास्ट बॉडी राहून हे करून घेतला तो एक बंगलो मानतात ते आम्ही फाल ते रिटर्न येऊन आम्ही त्या आम्ही ते लेटर चेक कसं केला की कॅपॅसिटी मागतो लायटीची आणि आता पळय हांगा लायटीचो प्रॉब्लेम सामको मेजर असा उदकाचोय प्रॉब्लेम सो हे दोनूय डिपार्टमेंटान तुमच्या कोविड मिटींग सो तुम्ही एक सिम्पल रेझोल्युशन घ्या की आमच्या गावांत लायटीचे उदकाचो प्रॉब्लेम आहा ताका लागून तुम्ही मेगा प्रोजेक्ट गावांत दिवपाक दिवचे कित्याक आयज तुम्ही कितें सरकार कितें म्हणटा की आमी हेचे कॅपेसिटी वाडयता कोणाची प्लांटाची पूण वाडयता तशें कन्स्ट्रक्शनूय वाडटा ते खंय डायवर्ट आनी आमची पायपलायन केन्नाची ओल्ड तांकां न्यू वयता पांच सुद्दां तांकां वयता मागीर ते सगळे सेटींग बिटींग सो ताका लागून मरे कितें हे जर एकदां घेतले फाल्यां गांव आमचो उरलो आमकां आनी एज अ सरपंच म्हणून तुजें नांव सदांच उरतलें प्रोजेक्ट हाडपाक कळ्ळें कोण लुकडात धरतलो हो जो सरपंच आसलो तेणी आमचो गांव राखलो ओके बाकी हे मातशें तुमी एक रेझोल्युशन घेवन तांकां लेटर काडा कोणाक इलेक्ट्रिसिटी पीसीपी आनी डब्ल्यू एका पीडब्ल्यू ते आमकां हांगा हे ना पीसीपी सिंपल सांगपाचें की तुमी पंचायती कन्सल्ट केल्याशिवाय टॅक्निकल क्लियरन्स दिवपाक
आणि जर तुमचा टेक्निकल क्लिअरन्स येईल सुद्धा जर तुम्ही उदक तुमचा फुल राईड असा उदक आणि लाईट ही जो मेरेन तुमचा मेळना तो मेरेन तुमचा परमिशन आडोवपाक तुमचा फुल राईड असा फाल्यां तुम्ही कोर्टात सुद्धा गेले असं स्टँड जातं कित्याक हांगा उदकाची शॉर्टेज आमचं सरकारूच सांगता बार्देशांत आणि लाईट तर सामकी लो वोल्टेज ट्रीप जाता हे जाता ते सगळ्यांक खबर आहे सो कोर्टात सुद्धा गेल्यावर तुमचं हे स्टँड जातं लोकांचे उदक वयता ना रे गोयांनी शेत पुरयले म्हणून आता काय इफेक्ट जावचो चार वर्ष आज गिरी कितें जाता एक हायवे बांधली पण आपली शेतां दोनूय सायडी गिरी पडली न्हू आम्ही कंप्लेंट घालता वय तुम्ही त्या मला हे कर वयर मागीर आम्ही फॉलो अप करतो आता तिने 2300 किलो स्क्वेअर मीटर तिने हे केलं कन्वर्ट केलं सेटलमेंट केलं सो तसं आता 72 कायदो येला तिथून ते तोमर आता पण खूप कामं कामले जाणार पण खय किती आहे तुमचा आता खय मोसुंडी दोन मोसुंडी ते एक रिझन हा मोसुंडीचे क्रेमेटोरियम असा आणि मेन म्हटल्यावर तो डोंगराचा भाग एकदा जर तो कट करून स्टार्ट झाला तर मी ओव्हर करून वयर वयतलो आणि मागील त्याचा इफेक्ट लोकांक पडतलो दोन पॉईंटाचे एक पॉईंट धरून तुम्ही सध्या स्टॉप करून दौरपचे पण लोक हा म्हणून मानपास जे बांधत ते काय प्रॉब्लेम नाही हा बरं चल मेन मेन